मारत होता मला दाखवणार नाही. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज गौरीपूजन आहे आणि सकाळपासूनच आज सगळ्या तयारीला सुरुवात झाली आहे आणि गडबड चालू आहे सगळीकडे. आणि आता 12 वाजले आहेत आणि आता मला वेळ मिळाला व्हिडिओ चालू करायला. तर सकाळपासून सगळीच गडबड चालू होती. आता पण गौरीची पूजा वगैरे चालू आहे आणि सगळ्यांचे ओसे भरायचं काम चालू आहे. आपल्या गेल्या वर्षीचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या बाबूचा नवीन ओसा होता. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची मी लिंकवर आय बटनमध्ये देतो आहे, तो पण व्हिडिओ बघा. यंदा आपल्या अभिचा आहे नवीन ओसा, पण तो इथे नसेल, तो दुसरीकडे असेल. तर बघूया तिथे पण जाऊन त्याची कशी काय गडबड चालू आहे. गेल्या वेळी बाबूची तर मजा आलेली फुल, इकडून तिकडून नाचानाच चालू होती. आणि कालचा जो व्हिडिओ होता जर तो तुम्ही बघितला नसेल अजून पण, त्यात आपल्या सगळ्या गावातल्या बऱ्यापैकी वरिष्ठ मंडळींनी मुलाखती दिल्यात. त्यात पूर्वीपासून गणेश उत्सव जो चालू आहे आणि त्यात कसे कसे आतापर्यंत बदल झालेत ते त्या व्हिडिओत तुम्हाला दिसेल. सगळ्यांचे जे रिॲक्शन्स आहेत ते खूप मजेशीर होत्या. लोकांच्या कमेंट्स वगैरे खूप चांगल्या आल्यात. बऱ्याच लोकांनी फोन करून सांगितलं की खूप चांगला व्हिडिओ आहे. जर तुम्ही तो अजून बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याची पण लिंक मी वर आय बटनमध्ये देतो आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी पण त्याचं एक लिंक देईन, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर आता आपण बघूया घरी काय काय तयारी चालू आहे. घरी खूप गडबड गोंधळ चालू होता म्हणून बाहेर येऊन करावं लागलं शूट. आता आरतीला सुरुवात होईल आणि ज्यांचे ओसे आहेत ते सगळे आता भरायला घेतात. बाकी ओसा वगैरे काय असतो हे पूर्वीच्या एका व्हिडिओत मी सांगितलं आहे. आता तेवढा वेळ नाही सांगत बसायला, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा. बाबू
असं काय रे आता पाया पड. थांब थांब. किती? 20. अरे तुला मी तिथे जरा बोलत दाखवणार नाही. या काय सुमडीत ह्या कोणाक समजणार पण नाही, तुका पण नाही, कोणाक पण नाही. एवढेच. अरे वाढले मोठी इली. हा बंड्यान बिड्यान केली आयला काय नशिबातच काय असं देतो नाही होय ते देवा त्याच्यात तो कॅमेऱ्यात येणार होय की नाही रे देवा म्हणजे सांगायला भाऊबीज असत नाही पाया पडतो आधी देऊ दे. आधी पाया पड. पाया पडतो जरा पकडा पाया पडतो हा पाया पड आधी पैसे देऊन पाया पडतंय हा असं काय बघू हे उलटा नियम म्हणा. नोट केवढी येते बघू नको काय आहे हो चांगलंय. पाया पडा बघू नको ह्या कोणाक समजणार पण नाही, तुका पण नाही, कोणाक पण नाही. आपली आयडिया भारी असते. नवीन मौसो आपल्याचं तोंड बघा. वळून दे हा. तुझ्या हातातच राहणार आहे सगळा दिवसभर. आता घराकडे 5 गणपती घेऊन आणलास आता जाणार आम्ही होय 5 गौरी पिया करणार मी. तर आता मित्रांनो दुपारचे 3 वाजता आहेत आणि आता मी खुडी गावात चाललो आहे. आपल्या अभिचा नवीन वौसा आहे. गेल्या वर्षी बाबल्याचा नवीन वौसा होतो तेव्हा बाबल्याच्या सासरवाडीत गेलेला. म्हणजे नवीन वौसा असेल त्यावर्षी तुम्हाला सासरवाडीत जावं लागतं म्हणजे पुरुषांना, मुलीच्या माहेरी. तर आता अभिजी सासरवाड खोडी गावात आहे, बाजूलाच आहे. तर तिथे त्याला घेऊन जायचं. तिथे 4-5 गणपतीच्या पाया पडून आणि बाकी तिकडच्या त्यांच्या देवस्थानाच्या पाया पडून आणि मग यायचं आहे रिटर्न. कारण की संध्याकाळी आज वाडीत 5-6 भजन आहेत, ती पण करायची आहेत. आणि आपलं आता वाजपी सध्या एकच आहे, अभिवर सगळं आहे हे भजन. दरवर्षी बबलू असतो सोबतीला, आता बबलू हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे सगळं अभिवरच आहे. म्हणून आता जरा लवकर यायचं आहे जाऊन. तर आता त्यात तयारीत आहे, गडबडीत आहे. आणि बाकी आपली हे गेली खै ती होय खै गेली ती. चला मग आता अभि आणि अभिच्या फॅमिलीला घेऊन पुढे गावात जाऊया. तिकडे बघूया काय काय दाखवण्यासारखं आहे ते. आणि आपला एक व्हिडिओ अपलोड होतो आहे. बाबू तिकडे मोबाईल घेऊन आहे, दाखव कसं व्हिडिओ अपलोड करूचं लागता तो. कारण की मागे तिथे टॉवर आहे, तो दिसत नसेल, खूप छोटा दिसत असेल. त्यासाठी इथे जरासंच खाली म्हणजे यावं लागतं. इथे चांगलं जरा नेटवर्क पकडतं. अजून 1 किंवा 2 येते काय कधीचे
बाकीचे एवढं होल्डवर वेटिंगवर दाम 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 काय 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 बाकीच्याने वेटिंगवर हवा एक उड्यात ना आता 1 किंवा 2च येते व्हिडिओ चतुर्थी ताकद बिझी असेल ये बाबा हयचो सोची तो ना हयचो सोच बरोबर हयचो सोच तेका असोच टाकूचो वाटेकत लागलो ए हे आमचे आकाश गाडी हे मुंबईवरून आले आहेत गणपतीसाठी खास कांडणा बादली घेऊन इलो येताना बघा पाणी भरूक चाललो बघा मुंबईचो चाकरमानी कांडणा घेऊन इलो तर आता अभि आणि अभिची फॅमिली आली आहे आता आम्ही चाललो आहे पुढे गावात संध्याकाळी परत पावसाचे दिवस मग तेव्हा गडगडाच्या अगोदर घरा केव्हा येतील तेव्हा येतच एकदम रापत काय मग कसा वाटता तुका तुका आमका मस्त वाटत बाबा भारी वाटतं तुका भारीच वाटणार वजा अबल्याच्या हातात तुझा बाबा होता अरे बाबा ह्या काय करणार तू कामाक लावलं कधीतरी राहू गो अरे येऊ नवीनच अरे अरे हा मग यांनी पुढे लागा होता आधी ही बघा ही पण चालली आहे ही आई अभिची आई बाबा येऊ पहिल्यांदा यांचा पण व्यवसाय आहे नवीन व्यवसायच आहे यांचा पण नवीन व्यवसाय ना तुमचं नवीनच बाबा असं कोणाला येणार नाही हा वर कसं बाबा चल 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 बरोबर ना तसं काय राखणं जाऊन पोचली अकडे पप्पा राव तुम्ही अकडे पुढे आहे ते बघा येतो पाणी कधी आटत नाही आता पाठवू कसं बघू आता भिजला तर भिजला पाटातच जाऊचा म्हणून तुका सांगलं चल, चल. थांबला असतं तर चांगला